हाय मित्रांनो, आज मी प्रिन्स कट ब्लाऊज तुम्हाला कटिंग करून दाखवते. हे बघा, 32 छातीचा ब्लाऊज आहे, कंबर 26 आहे. पहिलं कपडा सरळ करून घ्यायचा, टिप मारून. उंची 13 आहे, तर 14 घ्यायचे. साडेपाच मुंडा, शोल्डर 5, गळा रुंदी 2, इथून 3ची पट्टी पाहिजे, तर तुमच्या गळ्यानुसार ठेवा तुम्ही. आणि इथून 2.5 आणि हे 5.5ला परत मार्किंग करून घ्यायचं. वा क्रॉस वगैरे येते ना म्हणून. सगळं आखून घ्यायचं. आता इथला खोल 1.5 इंच बॅक के म्हणून. छाती आहे 34, छाती आहे 32चा चौथा भाग 8 आणि बॅक घेताना 2 इंच कमी घ्यायचा. 32 आहे म्हणून बॅक घेताना 30 घ्यायचा. 30चा चौथा भाग 7.5 आणि 1.25 इंच मार्जिन. कंबर आहे 26चा चौथा भाग 6.5 आणि 1.5 इंच टकसाठी 1.25 इंच मार्जिन. ह्या पद्धतीने तुम्ही डायरेक्ट कटिंग करू शकता, काही पेपरची गरज नाही. हे 6.5 आणि 1.5 इंच किती होतात? 8. 8चे निम्मे करायचे, 2 भाग 4. या मार्किंगला टक्स घ्यायचे. आता कट करून घेऊ. बॅक झालं आपलं. हे इथं कट करून घ्यायचं, म्हणजे लक्षात येतं आपल्याला तिथं टच घ्यायचे. मग आता हे जसं आहे तसं ठेवून आखून घ्यायचं फ्रंट काढण्यासाठी. घ्यायचं डब्यातून घ्यायचं, डब्यातून घ्यायचं. जसं आहे तसं आखून घेतलं आपण. आता हे बघा, परत शोल्डर मोजायचं 5, गळा रुंदी 2, पुढचा गळा 6.5, गळा रुंदी इथून 2.5. आता हे शोल्डरला निशाण करून घ्यायचं आणि मुंडा 5.5. खूप सोपं आहे कटिंग प्रिन्स कटची. खाली आणून काढून घे. पुढच्या भागासाठी इथून खोल 1 इंच घ्यायचा. बॅकसाठी आपण 1.5 इंच घेतो ना, फ्रंटसाठी 1 इंच घ्यायचा. टक्स उंची 10 आणि हे अंतर 4चं. सगळ्या ब्लाऊजला किती पण छातीचं ब्लाऊज असू द्या 4 इंच. आणि इथून 1.25 इंचाला क्रॉसमध्ये पकडून 1.25 इंचाला मार्किंग करायचं. आता छाती 32 आहे, 32चा चौथा भाग 8 आणि इथून 8.5 घ्यायचा आणि इथून 1.25 इंच मार्जिन. ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं मी तुम्हाला माझे व्हिडिओमध्ये दाखवलेले, दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आता कंबर आहे 26, 26चा चौथा भाग 6.5
आणि जेवढं इथून उरतं ना तेवढं टक्स घ्यायचं आहे बघा, इथून इथपर्यंत ते 2.5 इंच उरतं, तर 1.25 इंच घ्यायचं, 1.25 इंच 2.5चा 2 भाग करायचे आणि हे आकार द्यायचा गोलमध्ये. शिवताना बरोबर येतं ते. इथून कट वगैरे काही करायची गरज नाही, शिलाई मारताना बरोबर येते. काही जण कट पण करतात, पण मी कट करत नाही. तुम्ही असं शिवून बघा, सोपं वाटेल तुम्हाला एकदम. दोन्ही जिथं आपण टक्स मार्किंग केलेले तिथं आहे ना कैचीने हे करून घ्यायचं, कट करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला परत घ्यायची गरज नाही लागत. आणि हा प्रिन्स कटचा पण व्हिडिओ आहे, एक दुसरा ब्लाऊज शिवलेला. हे जो शिलाई मारताना असं पकडून मारायचं म्हणजे बरोबर दिसेल. आता आपण स्लीव्ज कापून घेतो. तुम्हाला लॉंग स्लीव्ज आहे, 10ची बाई आहे. असं ठेवून घ्यायचं. दहाची बाई आहे, तर 1 इंच जास्त घ्यायचं. 11, इथून पण 11 असं पकडायचं आणि इथं 3.5ला मार्किंग करायचं आकार देण्यासाठी. दंडगीर आहे 4.5 आणि 2.25 इंच मार्जिन. मधला मुंडा आहे 5.25 आणि 2.25 इंच मार्जिन. पैकी आकार असा द्यायचा. अगदी 10 मिनिटात कटिंग होते. अस्तरचा ब्लाऊज आहे हा अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे मी 1 इंच वाढवले. प्लेन ब्लाऊज असेल तर आपल्याला स्लीव्जला 1.5 इंच वाढवायला लागलं असतं. असा हे पुढचा भाग आपण हा पुढचा भाग वगैरे तुम्हाला कळत नसेल तर असं मार्किंग करून घ्यायचं, जोडताना कन्फ्यूज होणार नाही. झाला. हे फक्त आता ब्लाऊज पीसवर ठेवून कट करून घ्यायचं. आवाज करू नको. ठेव तिथं किचनवर ठेव. हे कोयरी जसे सरळ उलटे बघून घ्यायचं. काही काही ठिकाणी उलटे दिसतात ते. हे सरळ आहे. कधी पण ब्लाऊज कट करताना लक्ष द्यायचं की शिवल्यानंतर ते कोयरी उलटे दिसले तर चांगले नाही वाटत. तुम्ही हे ठेवते स्लीव्स, इथं बॅक सोड ठेवते आणि इथून फ्रंट बाजू हे असं. आता एक्स्ट्रा कट करून घेऊन टाकायचा.